इथे असं लांबून बघितलं ना यांच्या किचन मध्ये तर असं वाटतं दिवाळी यांच्याकडे. पितळेचे आहेत नाही. अरे वा. इकडे बघा आज आपल्याला भेजा मसाला पण दिसणार आहे. आता हे कोथिंबीरचं बॉक्स आहे यांचं वाटतं. हे बघा. तर इथे बघा आपल्या मम्मीसाठी वाटाणे भात रेडी आहे. भास 1 प्लेट 1 चमचा भास भेजा वजडी. आणि इकडे आपलं तुमच्या घरातलं फेमस मटन बिर्याणी. सर्वांना नमस्ते. नमस्ते. आज आपण ते बघणार आहे वजडी रेसिपी नाशिकच्या पद्धतीने. नाशिकच्या घरी स्वतः बनवता. तुम्ही बनवता हो घरी असे ना वजडी? कोणाला आवडतं? मला. अरे वा. मुलींना नाही आवडत. मुली बघून काय बोलत असतील? खात नाही त्या. नाही खात ना. हे बघा हे वजडी आपण आणली अशी विकत. अशी तर उचलून दाखवा होती. हा बघा एकदम साफ आहे. एकदम साफ आहे. स्वच्छ आहे. एकदम स्वच्छ आहे. तरी पण आपण आपल्याला जेवढी वाटते तेवढी आपण साफ करून घ्यायची. परत घ्यायची. येस. आणि सर्वात जास्त जरा तुम्हाला रिक्वेस्ट करतो जरा तुम्ही तिथे सरका. नाही हे सोडून सरका. हा आता हे बघा त्यांचं कापायचं कसं बघितलंच काय? मासा आहे. मासा मच्छी आहे ती. विली काय म्हणतात त्याला? काय म्हणतात? विलीच ना. एकदम छान आहे. हे मी ना एका जत्रेमधून घेतलं होतं. आमच्या देवीला गेलो होतो ना तेव्हा घेतली होती. तरी एक अंदाजा ह्याला साफ करायला किती वेळ लागतो तुम्हाला? 10 मिनिटं. येस. तुम्ही आता करा व्यवस्थित साफ. आणि कटिंग आणि ते सर्व बघा कसं केलं जातं. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीपासून दाखवलं की असं आणायचं आणि आपल्याला असे पीसेस मध्ये करायचे ना ते. हो. हे सर्व आता. आणि तुम्हाला काय वाटतं ह्याच्यातलं साफ करायला? म्हणजे असं तुम्ही काय साफ? मला फक्त ही अशी घाण असते ना ह्याच्यामध्ये. हा बघा हे असं असतं. असं पिवळं असलं ना. हा ते तुम्ही काढून काढायचं. चामडा असतो ना ते काढून टाकायचं. हे बघ हे असं. ते चरबी असते. चरबी असते आणि ती थोडीशी त्याच्यात शेणाचं काय. बरोबर. आणि समजा तुमच्या घरी परफ्यूम नसेल तर ते घेऊन तुमच्या जरा बॉडीला चोला ते. तर तुम्हाला पण सुगंध येईल चांगलाच. येते ना त्याचा एक वास येतो. बनवतात म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. वजडी सहजा नाही बनवत. कोण बनवत नाही. आणि मला खायला वाटला तर आयतर मम्मी नाहीतर मग कुठेतरी चांगल्या रेस्टॉरंट मध्ये खायला पाहिजे. आणि वजडी चांगली बनवली पाहिजे तर ते खाऊन फायदा. मी रेस्टॉरंट मध्ये खात नाही ना. मला आवडतच नाही कारण ती साफच नीट केली पाहिजे. ते त्याला साफ करणं गरजेचं असतं. मेन इम्पॉर्टंट असतं. 4-5 पाण्याने धुतो ते लोक तसं नाही करतात. म्हणून मी पहिल्या घरीच खाल्ली पाहिजे कोणाची तरी ती. नॉनव्हेज म्हटलं का फिश ठीक आहे चालेल पण ही मटन आणि आम्ही घरी जास्त खातो. हे सर्व आता साफ करायला लागेल. हो. हे काय केलंय मी साफ. येस. तर या ब्लॉग मध्ये पण तुम्ही लांबून यांचं किचन बघू शकता. एकदम छान आहे. आज तुम्हाला इकडे वजडी रेसिपी दिसणार आहे की ते त्यांच्या पद्धतीने कशी बनवतात. आमची पण इच्छा होती की आपले सबस्क्रायबर कशी बनवत असतील. आपण तर बनवतो ना. म्हणून आपण ठरवलं होतं ना की सबस्क्रायबर येतात तेव्हा आपण आपले गेस्ट येतात त्यांच्याकडून एक रेसिपी करून घ्यायची. हो. तर आता त्यांना पण सर्व बनवता येतं. आपण शेफ नाही आहे. सर्व माणसं ते एकदम छान बनवतात. आणि ते खवय्ये सुद्धा आहे बनवायला पण आणि खायला पण. हा तर तो 2 in 1 काम आहे त्यांचं. येस. आता त्यांना पण हे झाल्यावरती मग आम्हाला सर्व मसाले किती लागतात काय लागतं ते सर्व दाखवा. आता कापून घेऊ दे सर्व आणि मग बनवताना दाखवतील. बघा हे पण आपल्याला बघा वजडी करणं म्हणजे ऐकायला छान वाटतं ते पण करणं कठीण. आता हे बघा एक एक घेऊन ते व्यवस्थित असं हे करून त्या पाण्याने आतमध्ये करून साफ करायला लागतं. ते जसं ते त्या साईडून पण काढावं लागतं ना ते पूर्ण साफ करून. मग ही प्रोसेस असते सर्व. ॲक्च्युली वजडीच्या रेसिपीमध्ये नंतर ते मसाला मीठ टाकणं तर गरजेचं आहे पण सर्वात जास्त इम्पॉर्टंट इकडे साफ करणं आहे. कारण साफ करणं गरजेचं भरपूर असतं. ते कोणत्याही फूड आपण बोललो तर तिकडे सर्वात जास्त इम्पॉर्टंट असतं. हायजीन इम्पॉर्टंट असते आणि ते किती चांगल्या प्रकारे साफ केलं आहे. बरोबर ना. हे खेचलं पण जातं का? कुठेपर्यंत जाईल? बेडरूम मध्ये जाईल का? नाही तुला खेचून जाईल का बेडरूम पर्यंत बाहेर? एकदम छान. आणि आज आपल्या सर्वांना मटन बिर्याणी इकडे खायला मिळणार आहे. आम्ही खाणार आणि तुम्ही बघणार आहात इकडे. तर इकडे खास मटन बिर्याणी बनवण्यासाठी खास ॲप्रॉन लावलाय बघा साफसफाई करायला. इकडे बघा दाखवा. अरे वा मस्त. आज मटन बिर्याणी. हां इकडे मटन आपण आणलेलं आहे बघा ताजं आणि त्याला आपण व्यवस्थित
कटिंग करून घेतोय आणि साफ पण करतो साफ ना, पण करतो. जे नाही पाहिजे ते आपण काढून घेतो हो, त्यातलं. आणि पीस आपल्याला असे मोठेच लागणार आहेत. हो, बिर्याणीसाठी. बिर्याणीसाठी मोठे पीस लागतात. ही मटन बिर्याणी तुम्ही कधी शिकलात, कुठे शिकलात हो? ही आमचे म्हणजे माझ्या सासरची फेमस बिर्याणी. तुमचं सासर कुठे आहे? माझे सासर इथंच आहे. नाशिकलाच ना? नाशिक. मग नाशिकची मटन बिर्याणी बोलायला हरकत नाही. हो, नाशिकची. बरोबर. बरोबर ना? येस. आपली ही बिर्याणीला किती मटन आणले आपण हे? आपण अर्धा किलो आणलं. अर्धा किलो? किलोला थोडं वरती. आणि आपल्या घरी मटन बिर्याणी तुम्ही खास कधी बनवता असं, किंवा बनवतात जेव्हा भूक लागली किंवा खायला वाटलं तेव्हा हो, बनवता ना? हो. संडेला म्हणजे आमची रात्रीच बिर्याणी. पण नाशिकला संडे नाही म्हणत ना, मिसळ वार म्हणतात. मिसळवार. बोलतात. तर लक्षात ठेवा, कधी चुकी करू नका. नाशिकला येऊन संडे म्हणू नका. मिसळवारच्या दिवशी येऊ का हा, असं. असं. म्हणजे मिसळवारच्या दुसऱ्या दिवशी येऊ का म्हणजे मंडेला. असं मंडे ट्यूजडे वेनसडेला काय नाव नाहीत ना? नाही. संडेला नाव आहे. जे मिसळ प्रेमी आहेत ते मिसळवारच म्हणतात त्याला. अरे वा, छान. तिकडे बघा, आज आपल्याला भेजा मसाला पण दिसणार आहे. तुम्ही भेजा मसाला म्हणता का काय म्हणता याला? भेजा हा मसालाच, भेजा कांदा मसाला? मिरची मध्ये. ओके. तर बघा इकडे आणलेलं आहे आणि हे आपल्याला आता व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायचं आहे, साफ करायचं आहे. त्याला कटिंग करणार आहे का असं? नाही, असं बॉईल करणार आहे. बॉईल केला ना की त्याच्यातलं थोडं जम्स वगैरे असतात ते जातील. आणि हे आपल्याला स्पेशली तिकडे जाऊन बोलायला लागतं ना की आम्हाला भेजा असं द्या, तर ते देतात ना? नाही असं मटणामध्ये नसतं ते. नाही, मटणामध्ये नसतं. ओके. ते पण अवेलेबल असलं तर, नाही तर खूप जण घेऊन जातात ना. म्हणजे आपल्याला पहिलेच बोलून ठेवायला सांगून पाहिजे. ठेवावं लागतं. तर इथे बघा पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये आपण भेजा टाकल्या. तरी हे अंदाजी आपल्याला हळद किती टाकावं लागेल थोडीशी. हळद टाकताय का? ओके. तर हे आपलं ट्रॉली सिस्टम जसं आहे. आपण घेतली हळद. हळद का टाकतो तुम्ही ह्याच्यात असं? हळद म्हणजे विषाणू. ओके, समजलं. ठीक आहे. आणि नाही समजलं तरी टाका त्याच्यात. हळद टाकून त्याच्यात बॉईल करणार आहे. किती मिनिटं अंदाजे आपण त्याच्यात? 5 मिनिटं. 5 मिनिटं ठेवायचीच. उकळी आली का की बंद करून टाकायचं. ओके. चला आता इकडे वेगळी प्रिपरेशन बघा आम्हाला पण हे नवीन आहे म्हणून मी तुम्हाला सर्वांना पण दाखवतोय. आणि खाली बघा हे वापरलं आहे. त्याचं रिझन आहे की हे आपलं खराब नाही होणार. हे कांदा बिंदाचं व्यवस्थित. आहे ना? येस. आणि त्याला कसं चीर बसेल ना सर्व. हो. कट चॉपिंग पॅड तर आहेच, त्यासोबतच हे पण आहे. आणि तिथे आपली बघा जे आपलं भेजा ठेवला आहे तो आपल्या हळदीच्या पाण्यात उकडतो व्यवस्थित. ओके. असं इकडे उभं राहायला ना मी कोणी व्यक्ती इकडे उभं राहिलं तर शेफच वाटेल. कारण ते डिझाईनच तशी आहे ना किचनची. डेकोरेटच तसं केलं किचनला बघा, एकदम छान. आणि मी इथेच कांदा वगैरे टाकते म्हणजे टीव्ही पण बघता येतो. हा, इथून टीव्ही पण. नाही तर मग पाठ असते मग आपण तिथे केलं तर. हा, आणि हे कसं लाईव्ह किचन सारखं झालं. हो, लाईव्ह किचन. हे असं बघा, असं आता मी जो कॅमेरा अँगल मारलाय ना हवाला, म्हणजे तुम्ही पण दिसताय, मम्मी पण दिसताय, टीव्ही पण दिसते. टीव्ही पण दिसते. एकदम छान. आता नाही ना मग. हो, आता आपल्या रेसिपीला टोटल कांदे किती पाहिजेत? हे फोडणीला कापते. फोडणीसाठी कापताय का? हा. ओके, कापा. शिजण्यासाठी, मटण शिजायला. ओके. तर इथे आपण तेल टाकलेलं त्याच्यात. तेल आणि त्याच्यामध्ये आपले मला वाटतं 2 कांदे, कढीपत्ता. तर इकडे तुम्ही भेजाचं काय बनवताय? भेजा सुक्क. हे काय बनवताय? मटन बिर्याणी. तर मटण याला बिर्याणी. पहिलं शिजून घ्यायचं मटन. मग सूप काय बनवताय? सूप, मटणाचं सूप बनवून मग बिर्याणी बनवणार. ओके, म्हणजे ॲट दी एंड बिर्याणी बनणार आहे ना? हा. हां, ओके. एंड बिर्याणी. मी बोललो सूपर मध्ये का वेगळं काय? नाही. हां, शिजून घ्यायचं. बरोबर, त्याचा सूप होतो ना ते. सूप होतं. मग सूप झालं का मग ते सूप आपलं बिर्याणीत जातं ना. मग बरोबर. मग तेच त्यालाच येते ना मग बिर्याणी. आणि इकडे आपलं हे व्यवस्थित बॉईल झालेलं आहे ना? हो. 5 मिनिटं. येस. याच्यात वगैरे ह्याची सिस्टम कशी असते? दाबायचं असतं का? हो, दाबायचं.
दाबायचं आणि ते स्वतःहून ते म्हणजे याला लायटर लागत नाही ना. नाही आणि कमी बंद करायचं फक्त असं राईट साईडला जशी सिस्टम असते राईटला तशी ते टक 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 टाक आवाज येतो म्हणजे ते स्वतःच लायटर सारखं काम करतं ते हे लागत स्पार्कल असतं ना. म्हणजे ह्या घरी कोणी आलं की ह्यांना लायटर गिफ्ट करू नका. बरोबर. लायटर काही उपयोगाचं नाही ह्यांच्याकडे. त्यांना लायटरची गरजच नाही. हा छान मस्त. या निमित्ताने सर्व तुम्हाला दिसेल कसे वावरतात आहेत ते, कसं कुठे काय करतात आहेत. आलं लसणाची पेस्ट सर्व एक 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 गोष्टी बघा सर्व लागतातच आपल्याला रेसिपी बनवताना. तरी किती टाकायची आपल्याला? अर्धा चमचा. थोडी थोडी अर्धा चमचा टाकले तर तुम्ही. आणि तुम्ही ह्या भांड्यातच बनवता? हो माझ्याकडे सगळे हेच भांडे. छान मस्त. आणि स्टीलचे हे बघ छोटे भांडे पण आहे पातेली. पितळेचे आहेत नाही? अरे वा. सगळे छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहे. स्टीलचे आणि पितळेचे. महिला आता साफ करायला लागतं पितांबरी लागेल ना. हो म्हणजे जसे वापरले की मी तसे पितांबरी टाकते ना. इथे गरम पाणी करायला ठेवू. पाणी ठेवायला पण तुमच्याकडे आपल्याला काय आहे, आपल्याला कुठून काय शिकता येतं ते आपण शिकून घ्यायचं. तसं आपण आपल्या लाईफमध्ये सुधारणा करायची, आपल्या किचनमध्ये सुधारणा करायची की समोरचा व्यक्ती काय काय वापरतो त्याच्याकडून आपण काय शिकावं. बरोबर. प्रत्येक इव्हन लहान मुलाकडून पण आपण काहीतरी शिकू शकतो. येस. आता मटण आणि तुम्हाला पण आता आपल्या चॅनलवर भरपूर दिवसांनी तुम्हाला आता रेसिपी दिसत असेल. तसं वेगळी रेसिपी पण आणि भरपूर दिवसांनी रेसिपी आम्ही रेसिपी सहज दाखवली नाही. हो. तर आम्ही पण अशी कधी टूर केली सबस्क्रायबरांच्या घरी म्हणजे तुमच्या सर्वांच्या घरी तर आम्हाला रेसिपी बनवून दाखवा. रेसिपी बनवून दाखवल्याचा फायदा काय होत? रेसिपी काय बोलते? दुसरं काही दाखवलंच नाही तरी चालेल. येस. चला इथे आपण हळद टाकतोय 2 चमचे छोटे. ओके. फक्त हळद मीठ टाकला. मीठ टाकायचं आहे. हे मिठाचं काय आहे तुमच्याकडे? दाखवा जरा, हातात ठेवा. हे मिठाचं मीठ नाही. हां हे बघा हे कसं क्यूट आहे. मग तुम्हाला तुमच्या दोन्ही मुलींना जर तुमच्या घरातलं जेवण आवडत असेल ना? हो हो हो. त्यांना बाहेरचं बिलकुल चालत नाही. आता मला एक सांगा, तुमची मुलगी जेव्हा होमस्टेमध्ये आली होती तेव्हा तिला तिकडे सर्वात जास्त काय आवडलं होतं? तिला व्हेज पण खूप आवडलं आणि हे नॉनव्हेज. आणि तिला डाळ भरपूर आवडली होती. तिने डाळ खूप डाळ तिने रेसिपी घेतली काजलकडनं. डबल घेतली होती तिने खायला तिकडे. आणि रेसिपी पण घेतली ना. हो. त्याचं पाणी पूर्ण आटून द्यायचं. तरी आपण माझ्या घड्याळातलं टायमिंग बघतो 7:18 झालेत. तरी किती वेळ लागतो ते आपण दाखवू शकतो. हो. पाणी आटून त्याच्यात पाणी आपण टाकलं नाहीये ना? नाही पाणी टाकायचंच नाही. त्याच्यात पाणी हे करून द्यायचं. ओके. म्हणजे खाली असं तडतड झालं ना की मग पाणी टाकायचं. आणि त्यासोबत आपण तिथे काय करताय? आज तुम्हाला मटन बिर्याणीचं दिसणार आहे, त्यासोबतच वजडी पण दिसते. वजडीसाठी इथे आपण कांदा तेलामध्ये टाकलेला आहे. तेल कांदा. तर कांद्याला चांगला आपण परतून घेणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल कमी पडलंय ना त्याच्यात. हो. जेवणामध्ये जेवढं मम्मी आपण म्हणतो तेल नको, पण तेल पण तेवढं गरजेचं असतं. टेस्ट येते. एखाद्या दिवशी खायला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि ते घरातलं तेल आहे आपल्या. घरातलं बाहेरचं तेल नाही ते. आपण सिंगल यूज तेल आहे असं म्हणायचं मला. आपण डबल ट्रिपल असं 4 वेळा यूज केलेलं तेल नाही वापरत आहे. म्हणजे मी तर बाहेर काय असतं, भज्यात तळून ते तेल काळं होऊन जातं आणि तेच मग फोडणीला पण वापरतात. हो. मग त्याच्याने आपल्याला प्रॉब्लेम होतात जास्त. म्हणजे बाहेरचं खाल्ल्याने सगळे आजार होत आहेत ना. हो बरोबर आहे. तेच आपण घरात केल्यावर होतो का काही आजार?
आता तुम्हाला एक मी सांगतो बघा सर्वांना, इथे कसं हालचाल करून सर्व जेवण चाललंय. एक कुकिंग म्हणजे एक हॉबी आहे मम्मी, एक आवडीने तुम्ही केलं पाहिजे. कोणी करतात हो. तुम्ही रुसून किंवा काम पडतंय म्हणून काम नाही करायचं. किचनमध्ये तुम्ही जर गेलात ना तर किचन एक अशी गोष्ट आहे ना की तुम्ही जेवण बनवता बनवता तुमचा आजारपण पण विसरू शकता. हो हो हो. तुम्ही आनंद राहू म्हणजे हॅपी राहू शकता. बरोबर बोललो ना? आणि जे आपल्याला मंत्र येत असेल ना, म्हणजे गणपतीचे हे स्तोत्र बोलता बोलता तर हो. बनवलं आणि मुलांना दिलं ना की मुलांच्या याच्यामध्ये पण ते होतात ना. हो, देवाचं नामस्मरण करायचं. देवाचं नाम स्मरण करून जर मुलांना दिलं तर अभ्यासात पण फरक पडतो आणि सगळ्याच गोष्टी. आणि मुली CR पण होतात मग. आता हे आम्हाला आणि त्यांच्या मुलीला समजलं असेल. हो मी जे काय बोललो ते मस्त. चला, मम्मीला एक स्पेशल सिटिंग इकडे दिलेली आहे. काय कटिंग करायचं असेल तर देऊन ठेवा, तिकडे कटिंग करत बसेल ती. काय करायचं आहे? नाही बसा करेल मी. आणि इथे हे छान वाटलं तुमचं, लाईट जी आतमध्ये लावली ना ती भरपूर सुंदर आहे. त्याने एकदम मस्त वाटलं. स्ट्रीप लाईट लावली आहे मला तर ना. आवडलं बाबा ते. मला हे सर्वात जास्त हे आवडलं. हा सेक्शन जास्त तेच आवडलं. आवडलं. एकदम मस्त. थोडा चिकन मसाला पण घातला. हो, चिकन मसाला घेतला आहे. मटणात नाही टाकायचं हा, आपल्याला. याच्यात बघा तो पाणी येतं त्याला सुटलं आहे ना पाणी. हो, पाण्यात थोडंसं होईल आणि मग ते आटलं का पूर्ण. आणि आपलं वजडी आणि आपण ते सर्व साफ केलं ते. त्यात फक्त कांदा आणि आपण काय टाकलंय, साधं एकदम. आलं लसूणची पेस्ट टाकली त्यात. हो नाही, याच्यात नाही टाकली मी. नाही ना, नाही म्हणजे थोडी विसरले. टाकायची आहे. हो टाकते मी थोड्या वेळाने. ओके. तसं याच्यात येणारच आहे ना भाजीमध्ये. हो बरोबर. चला पण नको तर ते. इथे भरपूर झालेलं आहे. ते आपलं मटण पण आपलं फ्राय होतंय, मटण पण शिजतंय आणि इकडे वजडी पण आपण शिजायला ठेवली. कांद्यामध्ये तुम्ही शिजवताय ना ती? कांदा आणि कढीपत्ता. हो. आणि कशातही आपण पाणी टाकलेलं नाही. हो हळदीचं प्रमाण तुमच्या जेवणात असतं. हो. हळद लागतेच मला. हळद सर्वांनाच लागते. हो. हळदीशिवाय जेवणच बनणार नाही ना. हो. आणि अशा गोष्टींमध्ये हळद पण पाहिजेत ना. पाहिजेच असते. याच्यामध्येच पाहिजे. फिश, मटन हे अशा गोष्टी असतात ना, बरोबर. त्या कसं जिवंत असतात ना आणि मग आपण त्याला हे करतो. आता ना मम्मी, आता व्हिडिओ बघतील ना 5% माणसं अशी पण बोलतील की पप्पू मध्ये मध्ये भरपूर बोलतो. पण मी बोललो नाही तर तुम्ही पण बोलणार नाही. हो मग असं म्हणजे आता नॉर्मल होऊन जाईल. तुम्हाला कम्फर्टेबल कोणी केलं? मीच केलं ना इकडे, केलं, हो. म्हणजे बोलण्यामध्ये. हो हो. नाही तर कॅमेरा समोर आल्यावर तुम्हाला सांगतो, हा कॅमेरा जेव्हा समोर येतो ना, चांगली बोलणारी माणसं पण गप्प बसतात. हो हो. ठीक आहे? आता ते माझ्याशी बोलतात आहे, ते कन्व्हर्सेशन तुम्ही फ्रीमध्ये ऐकता असं समजा. बरोबर ना मम्मी? Yes. आणि ह्यांची हालचाल जे रुटीन आहे ना ते सर्व दाखवतोय मी. फक्त रेसिपीज नाही बघायची. एक घरगुती आपली महिला गृहिणी कसं जेवण बनवते, कशी इकडे तिकडे असते. एकाच वेळी 10 गोष्टी करू शकते. हा, आणि ज्यांना मोठे किचन हवे आहेत त्यांनी बघा इकडे मोठे किचन मध्ये इकडे तिकडे करावं लागतं. तुम्ही म्हणाल की ते एकाच जागेवर नसेल तर नाही, इथून तिथे करायचं, तिथून इथे करायचं आहे. हा, हे बघा असं पाठी यायचं परत. आता भेजा. तर भेजा कापायचा आहे. आता भेजा करायचं. त्यासाठी अजून 2 कांदे. 2 कांदे, मिरची, हिरवी मिरची. आता मी तुम्हाला हे बघा त्यांचं म्हणजे माझी वॉकिंग म्हणाल ना तर याच्यातच होऊन जाते पूर्ण. होते बरोबर. हा डब्बा छान आहे मिरचीसाठी ठेवलाय. हो. ह्याच्यात मिरची किती दिवस राहते तुमची? हो, तरी 8-15 दिवस राहते माझ्या राहते मिरच्या. याच्यात? हो, ते एकदम व्यवस्थित तुम्ही ठेवल्यात ना. साफ करून आणि मिरचीच्या धुवून- खाली पण काय मिरचीच आहे, नाही हे असं म्हणजे ते धुवून तसं ठेवू शकता हो. तुम्ही ना ते. ही टेक्निक चांगली आहे. हे DIY मध्ये म्हणजे सगळं भेटून जातं. पण ती मिरचीसाठीच डब्बा आहे तो, हो. त्यात दुसरं काही नाही ठेवायचं. नाही बरोबर. म्हणजे आहेत असे 2-3 डबे आहेत. पण हा स्पेसिफिक मिरचीसाठीच आहे ना. हो हो. म्हणजे हवा पण आरपार राहते. हो. म्हणजे त्याला हवा लागली पाहिजे ना थोडी. म्हणजे एकदम सिंपल. पण सिंपल मध्येच खाण्यात मजा आहे. ते जास्त हो, बरोबर. मसाले टाकले ना की चव जाते की पूर्ण चव त्यात. जाते आणि ते म्हणजे आणलेले कळत नाही काय खातोय आपण. बरोबर बोललात. ओव्हर मसाला, सिंपल करू ना. इव्हन मच्छीमध्ये पण ओव्हर मसाले पडले नाही हो, पाहिजे, हो. नाही तर मच्छीची चवच समजत नाही मध्ये. आता बोंबील पण जास्त मसाले झाले, बोंबलाची टेस्ट समजत नाही. बोंबील कोणती. मग आता जेव्हा आपण खायला घेतो ना असे बोंबील, तर असं वाटतं आपण काहीतरी ते कुरकुरीत मसालेच खातोय. हो. आतमध्ये चव जाते त्याची. चव जाते. हो, मसाले गरजेचे आहेत पण लिमिटमध्ये. लिमिट. हा, हळद मीठ लावून ठेवा तुम्ही. हां,
पण मग मसाले कमी टाकणार. आता मिरची कटिंगसाठी हे आहे का? हो, भेंडी मिरची. भेंडी पण कापते याच्याने. मग कांदा कापायला ते तुम्ही ते असं रस्सीने खेचायचा डब्बा तो आहे नाही ना, घेतला? आहे. मग त्यात कांदा नाही कापत? नाही, तो खूपच बारीक होतो. तुकडे बारीक होतात ते. एकदम बारीक खूपच होतं. बारीक होतं आणि मग त्याचं पाणी पाणी सुटतं, सुटतो त्याचा रस निघतो. रस निघून जातो. तिखट चालेल? हो चालेल ना. इथे आपली तुम्ही रेसिपी बघा. इकडे आपलं हे वजडी पण बघा आपलं. हां. पाणी पूर्ण आटलं की आता आपण ह्याच्यात पाणी टाकलेलं नाही बरोबर, हे नाही. त्याचंच पाणी आहे. त्याचंच पाणी आहे. हो. आणि इथे पण बघा आपण मटणामध्ये पण पाणी टाकलेलं नव्हतं, हे पण त्याचंच पाणी आहे. ओके. आणि इथे आता काय करता तुम्ही? भेजा. भेजा. हाच भेजा ना? हो. हे बघ, पाणी पूर्ण आटत आले बघ. पाणी आटलं ना त्याचं असं हे वास येतो ना, हो वास तो येत येतो. नाही. आणि हे सर्व चिमणीने सर्व बाहेर जाईल ना वास? हो हो हो. त्याच्यामुळे इकडे वास येत नाही. बरोबर. इथे या साईडला बघा जराही वास येणार नाही तुम्हाला. येत नाही. फोडणीचा कसलाच नाही. हो, नाहीतर आपल्या कसं किचन मध्ये चिमणी नसली हा. की ते बेडरूम पर्यंत वास जातो सर्व. बेडरूम का समोरच्यांचा पण वास, समोरच्याला पण वास वास जातो. जातो. हा काय बनतं त्याच्या आता घरी? बिर्याणीचा फक्त तू वास बघ. अरे वा. म्हणशील, बापरे. आता तो बिर्याणीचा वास लंडन पर्यंत गेला पाहिजे तुमच्या मुलीपर्यंत. बिल्डिंगवाल्यांना लगेच होतं, बिर्याणी केली तू. पण त्यांना कसं वास जातो मग? पूर्ण खालीपर्यंत वास ह्याचा जातो. वास जातो बाहेर? नाही, याच्यातून जात म्हणजे छान सुगंध येतो ना. हा. पण तो लंडनला जाईल का तुमच्या मुलीपर्यंत? तुमची मुलगी जेव्हा व्हिडिओ बघेल तिला आवडतं ना बिर्याणी? हो, तिची फेवरेट आहे म्हणून बनवते. बिर्याणी माझी पण फेवरेट आहे मम्मी, बरोबर ना? हा. तिची खूप फेवरेट आहे ना. आता पाणी टाकायचं. हे बघ, पाणी सगळं गेलं. आता पाणी आपल्याला किती टाकायचं आहे? हे आपलं गरम पाणी आहे बरोबर? हो, गरम पाणी टाकायचं. हा बघा, केटल पण त्यांनी वापरल्या गरम पाण्यासाठी. एक अंदाजे तुम्ही पाणी टाकताय ना हो, याच्यात? अंदाजे इथपर्यंत तरी आलं पाहिजे, म्हणजे त्याच्यात शिजतं ना, पाणी वरतून टाकावंच लागत नाही मग आपल्याला. बरोबर. एवढंच पाणी पाहिजे हे काहीच नाही असं. आता गरम पाणी टाकल्याने कशी ती प्रोसेस मॅच झाली, बरोबर. नाहीतर ते कसं साधं पाणी टाकलं असतं तर ती परत खाली गेली असती. परत खाली गेली असते. हा. हे बघ. आता त्याच लेवलला ती बघा मॅच झाली आणि त्याला उकळी पण यायला लागली आहे बघा, बरोबर वाफ यायला लागली तर त्याला. याच्यात पण आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे. ओके, तर गरम पाणी परत करायला ठेवा. चला, मग एकाच दिवशी तुम्हाला लागोपाठ सर्व मटणाचे प्रकार, मटण पण तुम्ही घेऊ शकता, त्याबरोबर वजडी घेऊ शकता, त्याबरोबर तुम्ही भेजा घेऊ शकता. म्हणजे तिन्ही प्रकार तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दिसतात की कसं बनवायचं ते. इथे असं लांबून बघितलं ना यांच्या किचनमध्ये तर असं वाटतं दिवाळी यांच्याकडे किचनमध्ये स्पेसिफिक. आता हे आपलं कढीपत्त्यासाठी बघा त्यांनी मला कढीपत्ता खूप लागतो. एवढं सर्व कढीपत्ता ठेवलाय, भरपूर आहे ना हे. आणि कढीपत्ता आपल्या डब्यामध्ये किती दिवस डब्यामध्ये राहते? तो राहतो 15-20 दिवस 15 दिवस तसं ह्या काचेच्या याच्यामध्ये. ओके. मी आणत नाही लवकर. तेल टाकल्या, तेलामध्ये कांदा मिरची. ओके. तुमच्या घरी तुमच्या हाताने सर्वात जास्त चविष्ट कोणती बनते? तुम्ही काय सर्वात चांगला बनवता, म्हणजे भरपूर नावं काढतात म्हणतात? बिर्याणी. अरे वा. म्हणजे ती पूर्ण यांच्या ऑफिसमध्ये फेमस आहे. हां. हो. मग आज ऑफिसवाल्यांना रेसिपी दिसणार आहे. आज सिक्रेट सर्व बाहेर येणार आहे. हे तुम्ही आता ऑन केलं ना? आणि तिकडे बघा आपली उकली पण एकदम व्यवस्थित आली आणि आवाज ह्याचा पण येतो एक वाटतं. ते गरम होतंय ना. रॉक सॉल्टच वापरते. हां, इथे जेवणामध्ये तुमचं हा रॉक सॉल्टच होता काय? हिमालयन रॉक सॉल्ट. हो हो. ओके. संध्याकाळ मीठ, रॉक सॉल्ट नाही समजलं तर संध्याकाळ मीठ, काला मीठ हे तुम्ही वापरू शकता, कारण जेवण त्याच्याने छान होतं. बीपीचाही प्रॉब्लेम जास्त होत नाही मम्मी त्याच्याने, कारण आमच्या जे घरी मम्मीसाठी तरी स्पेसिफिक आम्ही रॉक सॉल्टनी बनवतो. मला किती 1.5-2 वर्ष झाली मी हे वापरते. बरोबर आहे. माणसं सर्वीकडे पैसे टाकतात ना, तर 10 रुपयाच्या मिठाच्या पाकिटाकडे नका बघू. नाही. 90-80 रुपये जाऊ दे, पण जेवण एक सुधारणा होईल आपल्या शरीरामध्ये. तर रॉक सॉल्ट तुम्ही एक प्रिफर करा. बघा हे 1 kg ह्याची MRP तुम्हाला दाखवतो मी 99. बरोबर बोला ना? ऑफर प्राईजमध्ये 100-200 रुपये, 100-20 रुपये अजून कमी होतात. तर ते 20 रुपयाचं पाकिट बघू नका,
हे घ्या. इथे आपण वजडीमध्ये मसाला. चिकन मसाला टाकलाय. स्मेल असतो ना हो ते जाण्यासाठी. ते जाण्यासाठी. याचं पाणी पण आटेल. त्या भेजाचं आपण पाणी काढून टाकायचं ना सर्व. ते परत धुवायचं आहे का? नाही नाही धुवायचं नाही, फक्त पाणी काढून टाकायचं. धुवून आपण हे केलं ना. हो. हे आपलं हळदीचा कलर आला त्याला. हा पिवळा कलर. आणि हळदीने कसं ते जे असतं ना जंतू वगैरे बरोबर. ते घेऊन जातात. कांदा लाल करायचा आपल्याला. हो. नाही नाही आपल्या घरातली मी बनवली. हा कोणती? यश. बाय. ती पहिला काय बोलली आवडीचं तिचं? किमा. मटन किंवा चिकन किमा असं ते. हा मटन किमा. हळद. थोडी आलं लसूण पेस्ट टाकू. थोडी एकदम थोडी. कोणती रात पप्पूची मजा आहे. मेजवानी. आपण याच्यात मीठ टाकलं होतं ना थोडं. इकडे हे पण झालं आपलं. हो पाणी आटलं आता. आता हे कोथिंबीरचं बॉक्स ह्यांचं वाटतं. हो टप्परवेअरचं. हे बघा कोथिंबीरचं बॉक्स पण कसं आहे मम्मी तू? होय. हे छान वाटलं ना. मस्त. ह्याच्यात कोथिंबीर किती दिवस राहते? आता ही मी ना 5-6 दिवस झाले आणलेली. म्हणजे त्यासाठी स्पेसिफिक असे डबे. हे कोथिंबीरचा डबा आहे का हा? हो हो. ह्याच्यामध्ये टाकली. ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली. हो. काजलला सांग मी चिकन पण बनवलं असतं तिच्यासाठी. तू आली असती तर. मला सांगितलं होतं व्हिडिओमध्ये ऐकेल ते. आता काजलने मिस केलंय सर्व. आणि आपण गरम पाणी टाकतो परत. हो थोडं टाकायचं. सुक्कं करायचं ना आपल्याला. हा सुपर आहे ना. हो. ह्याला किती शिट्या आल्या पाहिजे? 4 तरी. कारण पाहिजे. इकडचे लगेच शिजून जाते. ओके. आणि आपल्या इकडे अजून मटन बॉईल होतोय. भेजा दिसतोय. हा नाहीतर ते भेजामध्ये आहे ना किती मसाले टाकतात. ते भेजा दिसतच नाही. हा मसाल्यामध्ये ग्रेव्ही मध्ये. आणि मग ते खाण्याची पण मजा मजा नसते. नसते. आता इथे आपण बनवणार आहे मटन बिर्याणीचा मसाला. हो. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? यांचे लसूण पण बघा, एक सोललेले लसूण आहेत आणि मिरच्या, कोथिंबीर, आलं. तुम्ही अंडा पण नाही खात का? नाही व्हेज. व्हेज प्युअर व्हेज. ते आलं लसूण. लसूण जास्त घ्यावं लागतं. एवढं लसूण लागेल? हो भरपूर लागेल मला. ओके. मग त्या मसाला जास्त होतो ना. मग ही बिर्याणी महाग आहे. महाग आहे खूप. हा मम्मी. कारण लसूण किती आता महाग झाली. आता पण जर मला नाही म्हणजे मी लसूण टाकली ना बिर्याणी मध्ये तर एकदम स्वाद चांगला येतो. हो. बरोबर म्हणजे छान लागते. आणि आपल्याला मिरच्या किती लागतील? मिरच्या तुला तिखट कसं पाहिजे ते? जसं तुम्ही बनवता ना घरी तुमच्या तसं बनवा. माझ्या तिखटवर काहीच नाही. गरम मसाले पण पडतात म्हणजे ना म्हणून. बघूया पद्धत तरी बघूया की तुमच्या घरी तिखट प्रमाण कसं असतो, जेवण कसं असतो. सर्व आपण आपल्या हिशोबाने बघा. मी कधीच कोणाला काय चेंज करायला लावत नाही. कारण सर्वांना आपण कधी पण त्यांच्या पद्धतीने जेवलं पाहिजे. ते कसे जेवतात, त्यांच्या इकडे पद्धत काय आहे ती, इकडे पद्धत काय आहे म्हणजे ते कसे बनवतात. जर आपणच बोललो, त्यांची पद्धत बघायची आपल्याला. जर आपणच बोललो की तेल कमी टाका, मिरची कमी टाका, मग ती आपली पद्धत झाली. हा मग आपण आपलं कस्टमाइज नाही करायचं कधीच. त्यांच्या कोथिंबीर जास्त घ्यायची. तुम्हाला जेवढी जास्त घ्यायची तेवढी जास्त घ्या. डबा भर घेतला तरी चालेल. कारण हिरवापणा जास्त येतो. येस. हे सर्व आता तू बंद कर. इकडे बघा आपली कोथिंबीर व्यवस्थित आपल्याला साफ करून घ्यायची आहे. बिर्याणीसाठी बघा वाटण्यासाठी मसाला बघा ह्याने लसूण भरपूर घेतली आहे.
भरपूर झाली, म्हणजे अर्धा कप लसूणच आहे. अर्धा कप लसूण, थोडंसं आलं, कोथिंबीर हा, आणि मिरच्या. 7-8 मिरच्या आहेत. हे काय घेतलं इकडे? 4-5 लवंग घे. 4-5 लवंग घेतले का? ओके. आणि त्याच्यात काळी मिरी. जास्त काळी इकडे 12-15 काळी मिरी, 10-12 काळी मिरी घेतली त्यांनी. 10-12. आणि बाकी इतर ॲक्च्युली मटणाचं वाटण बघणं इम्पॉर्टंट असतं. त्यात कोणकोणते गरम मसाले पडतात आहेत ते. हे एकच घ्यायचं. ओके. फूल नाही घ्यायचं. चटणी पण थोडा घेतलाय. थोडंसं घेतलं आहे ते. दालचिनी आणि हे फक्त याचं आतलं घ्यायचं आणि हे फोडणीला टाकायचं. ओके, ते आतलं आपल्या घेतं. बिया घ्यायची वाटायला. आणि ते कवर यूज करणार आहेत का हो, तुम्ही? कवर यूज होऊन फोडणीला. फोडणीसाठी. आणि आपल्याला हे 3 लागलेत ना, 3 घेतले हो, तुम्ही. 3च घेते मी. आणि आपलं मटण अर्धा किती किलो पण आहे मोठी ना. असू त्या बिर्याणी मी 3च घेते. इकडे आपली 3 पैकी 1 रेसिपी झालेली आहे. इकडे आपलं भेजाची जी रेसिपी आहे, हे पण झालं. भेजा रेसिपी पण झाली आणि वजडी पण झाली. शिजून झाली. म्हणजे तुमच्या घरी जास्त मसाले पडत नाही, नाही. बरोबर? हो. एकदम साध्या सोप्या पद्धतीने करायचं असेल हळद टाकून, तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता हो, अशा हो. पद्धतीने. आणि बिर्याणीचा पण मसाला तुम्ही एकदम एकच घेतला, ते सर्व वाटून घ्यायचं आपल्याला. आता हे वाटून घ्यायचं सगळं. वाटताना पाणी टाकणार आहात? नाही, थोडंसं लागलं तर. म्हणजे फिरवण्यासाठी. पण जास्त नाही लागलं तर नाहीच टाकत मी. ओके. ते सर्व घेणार आणि ते नाही वाटण ना? करणार यात. एकत्र. थोडा थोडा घेऊन करताय ना? थोडं थोडं करा. इथे बघा, आता मम्मीसाठी तुम्ही काय बनवताय? हे वाटाणा, वाटाणा भात. सोयाबीन, बटाटा भात. ओके. तर इकडे सुरुवातीला काय काय टाकलं? ते कांदा, टोमॅटो आणि मसाला. हिरवा मसाला पण जो हिरवा बनवतात मसाला तसाच. बनवला. हो. हिरव्या मसाल्यामध्ये ह्यांनी कोथिंबीर घेतली, लसूण, आलं आणि मिरची. मिरची. मिरची कमी प्रमाणात, कारण मम्मीला मिरची मम्मीला कमी तिखट लागते. नाही लागत ना. पण त्यासोबतच इकडे बटाटा टाकला. म्हणजे आज तुझ्यासाठी व्हेजसाठी काय डिपार्टमेंटमध्ये आहे? मटर, बटाटा, भात. भात. पुलाव भात. आणि इकडे तांदूळ कोणते वापरता तुम्ही? जिरा राईस. जिरा राईस. मेहनत करतो. आता इथे तुम्ही हे मला काय बनवून दिला तो? आणि इकडे आपली बाकीचे इथे तुम्ही काय करता? ते कशासाठी? बिर्याणीसाठी कांदा. ते वरतून लाल कांदा भाजून टाकतात ते? हो, नाही नाही नाही. फोडणीला. फोडणीसाठी. बिर्याणीला. बिर्याणीचा मसाला झाला आपला रेडी. हो, बिर्याणीचा मसाला पहिलाच काढला ना, लसूण वगैरे तू बोलला ना, लसूण. आता तुम्ही भरपूर लसूण घेतलं. थर लावून करणार आहे? नाही नाही, नाही, साधी कोकम आपली ताहेरी म्हणजे असं मिक्स करतो आपण green तशी. बिर्याणी. ओके, ग्रीन बिर्याणी. आणि ते या सूप पियायला. तिकडे आता आपण हे काय बनवतो? बिर्याणी. बिर्याणी. आपला मसाला रेडी आहे. आपलं मटण पण शिजून झालेलं आहे व्यवस्थित. मटण शिजवून घेतलेलं आहे, ते मटण बॅग आहे. ओके. पातेल्यात शिजवलं. इकडे तेल आता तेल गरम गरम झाल्यानंतर झालं तर खडा इकडे आपल्या मसाला. खड्या मसाल्यामध्ये आपण लवंग, मिरी. दोनच घ्यायची, जास्त नाही घ्यायची. दाताखाली येते ना. आणि तमालपत्र घेतलं, तेजपत्ता आणि ते त्याचे साल घेतलेत, वरचे कवर घेतलेत ना, हो. ते जाडी वेलचीचं कवर आहे ते. त्याचे बिया वाटायला घेतली. बिया त्याच्या वाटण्यामध्ये. बिया वाटण्यामध्ये. अशी बिर्याणी तुमच्या घरी समजा सर्व फॅमिली मेंबर घरी असले तर महिन्यातून कितींदा बनते? महिन्यातून खूप. 3 जेवढे रविवार येतील तेवढे. मग 4 रविवार आले तर 4, 5 रविवार आले तर 5. हो. 4-5 वेळा बनते. आपला खडा मसाला पण इकडे टाकलं. कांदा इकडे मोठे स्लाइस केलेत ना तुम्ही? 2 घेतले. कांदा चिरून घ्यायचा. आता मी बोललो तुमच्या मुलींना ही रेसिपी बनवायला, तर मोठी मुलगी बनवेल तुमची? नाही, पण आता व्हिडिओ बघून ते फॉरेनमध्ये बनवेल. हो. कधी साहित्य अवेलेबल झाले सांगावं तर लागतं. हो, साहित्य सगळे असले ना. मग बनवेल. हा. फॉरेनमध्ये प्रॉब्लेम हेच होतो ना जेवणाचा. जेवणाचा प्रॉब्लेम. आपल्यासारखं भारतासारखं इंडियासारखं जेवण नाही बाहेर. बिलकुल नाही. कांदा आपल्याला लालसर करायचं का थोडंसं? नाही, लालसर करायचा थोडा आणि मग मसाला टाकायचा. तोपर्यंत आपण तांदूळ घेऊन घेऊ. आणि इकडे आपला मला जो सूप दिला होता ना बघा, तो हाच सूप आहे. आणि एकदम व्यवस्थित चव पण याची चांगली एकदम लागली त्याच्यात. आणि जाडसर आहे. हो, जाडसर. ओके. आता हे आपलं कांदा लालसर झाला, मऊ थोडासा झाला मऊ ना? झाला ना थोडासा. हां.
आणि त्यानंतर आपण जे आता वाटण केलेलं केलेलं तेच टाकलेलं. आता माझा हात बघा इकडे पडणार होता. हे गरम असतं का? नाही नाही ना? बिलकुल नाही. नाही ना? नाही तर आता असा हात ठेवला असता डायरेक्ट त्याच्यावरती. नाही काहीच नाही. नाही ना? कारण मला हात कसा आता बघा मी शूटिंग करताना हात बी असं ठेवून कॅमेरा मागतो. हा ना, खूप भाजावं लागतं ना मसाला. म्हणजे त्याला फ्राय करायला राहायला लागेल ना? हो खूप. ओके. तर एक किती मिनटं? तरी 10 मिनिटं. 10 मिनटं याला फ्राय करायला लागेल? म्हणजे 7-8 मिनिटं तरी करायचं. तेल टाकणार अजून? नाही, तेल पण तूप टाकणार आहे ना. तो सर्व कच्चा आहे, तो जरा फ्राय झाला पाहिजे व्यवस्थित. काय व्हायला पाहिजे. तूप टाकणार आहे. त्याच्यामध्ये आपण साजूक तूप. त्याने टेस्ट छान लागतं. तर इथे बघा आपल्या मम्मीसाठी वाटाणे भात रेडी आहे. वाच बघ, वाव बघा सुगंध कसं. काय आलाय. पोचला पूर्ण सबस्क्रायबरच्या घरी गेला मी. हा. नाही परत बोलायला नको. पप्पून एवढं खाल्लं, मम्मीसाठी काय बनवलं? मम्मीसाठी पण स्पेशल बनलाय. मम्मीसाठी पण special मम्मीचा आहे. स्पेशल पहिला बनलाय. पहिला बनलाय. आता तिथे वजडी बनवतात आहेत बघ. ये. ओके. इथे आपण हे तेल टाकलं. तेल. आणि इकडे आपली वजडी फ्राय पण झाली आणि व्यवस्थित पण झाली आहे ती. ओके. वजडी शिजवून घेतलेली आहे. हो. बदडी शिजवून. आणि इथे आपलं बिर्याणी पण साईड बाय साईड बनते बघा. आपल्याला फ्राय करायला हलवावं लागतं कारण खाली लागतं ना. त्यातलं थोडं पाणी. थोडं. आता हे काय काढलात? हे मसाले. तेजपत्ता टाकला. थोडा सुगंध आहे ना. इथंच कांदे. हे पण 2 कांदे असतील. हो, 2. नाहीतर एक मोठा कांदा. हा नाही, 2 कांदे असतील. हो 2 घेतले. हा चांगला होऊन द्यायचा नरम. मीठ टाकलं त्यात. हा नरम होण्यासाठी. आपल्याला याच्यात मटणाचे फोडच घ्यायचे का? हो हो. पहिला मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं. इकडे आपण तांदूळ टाकतो आहे. हे आपले तांदूळ किती अंदाजे घेतले असेल? 2.5 फुलपत्रे ना. हा. पूर्ण तांदूळ आणि मटण एक जीव झालं पाहिजे. 1.5 कप घेतले तांदूळ. 1.5 कप घेतले त्याने. 1.5 कप तांदूळ घेतले. अर्धा किलो मटनला. ओके. आता ह्याच्यात आपण सूप टाकणार आणि थोडंसं पाणी लागलं तर टाकणार. तुपाचं तिकडे वजडीचं पण होतं ना. ओके. म्हणजे जर लागलं तर आपण अजून त्याच्यात पाणी टाकणार. पाणी टाकायचं थोडंसं. आणि इकडे आपल्या ह्या साईडला बघा हे पाणी आहे ना मिक्सर धुवून. मिक्सरचं पाणी. उलट तो मसाल्याचं पाणी व्यवस्थित चांगला. मसाल्याचं. हा कोणता मसाला टाकला तुम्ही? हा कांदा लसूण मसाला आहे. आणि हा माझा घरातला आहे. भरायचा आहे बरं का. म्हणजे हा घरी बनवता का असं विकत मी घेता? बनवलाय. बनवलाय का तुम्ही? हो घरी. थोडीशी हळद. आपले जे घरातले इतर मसाला घरातले, मग हो, हो. हा, ते टाकायचे. त्यामध्ये आता आपले जे थोडंसं पाणी त्यातलं टाकून. म्हणजे मसाला चांगला भाजला पाहिजे. हो हो. वाटणाची गरज लागत नाही. आलं लसूण मग अशी विसरली. आता बघा मसाला टाकल्यानंतर त्याचा जे रेडनेस आहे ना ते एकदम छान वाटतंय बघा. ह्याच्यामध्ये जेव्हा हे हिरवं जाईल ना तेव्हा अजून छान वाटेल खायला ते.
हे चपाती घरी भाकरी काही असेल तर तुम्ही त्याच्याबरोबर खाऊ शकता. खाऊ शकतो. टाकलेलं होतं ना. आला. चला इथे बघा आता मम्मीसाठी जे रेडी झालं आहे ते मम्मीला मी आत्ताच खायला लावतो, कारण आमचं होईपर्यंत लेट होईल ना. मम्मी विचारा मी कधी घेते का आपल्या नाही का? ड्रेस टाईट झालाय का तुला? ड्रेस टाईट झालाय? टाईट नाही झालाय. गाऊन घालायचं आहे काय? गाऊन घाल. झाले आता. जाऊ दे. हा जा आता गाऊन घाल. परत तुम्हाला आता मी एक ना गृहिणीलाच विचारतो, हो तुम्ही आता खरोखर उत्तर द्या. आता व्हिडिओ शूटिंग आहे आणि आम्ही आहे म्हणून मी ड्रेस घातला, नाहीतर मी गाऊनवर असते बघा. दिवसभर. तुम्ही कितीही सांगा पण गाऊन हेच रुटीन मधल्या महिलांना कम्फर्टेबल आहे ना. जा मी तू घाल जा, मग ते आवडीने तरी आरामात जेवशील. जेवतो माणूस पण व्यवस्थित हो, जेवण हो, हो. होतं. आता बघा व्हिडिओ शूटिंग आहे प्रॉपर आहे म्हणून आपण असे ड्रेसअप असतो, नाहीतर असे मुलं पण असे घरी नॉर्मल शॉर्ट्सवर कम्फर्टेबल टी शर्ट्सवर असतात. आता इथे कसं आपले लाखो माणसं हजारो माणसं बघतात म्हणून आपल्याला एक प्रेझेंटेबल कंडिशन मध्ये राहावं लागतं. आणि बरोबर वाटत नाही ना, लाखोनी बघणार आणि आपण गाऊनवर घालणार. वा एकदम छान आहे, मस्त झालंय. बघू ना तोंडाला पाणी सुटायला लागले त्याच्या. बघा त्या गेल्या. चला मग एक आता कॉम्बिनेशन बघा इथे काय बघा, इथे त्यांनी रेड असं बोलू शकता आणि आपल्या इकडे ग्रीन बिर्याणी आपल्या तशी झाली आहे बघा, छान. आणि इकडे आपला भेजा फ्राय पण झालाय ना, तो भेजा फ्राय येल्लो झालाय. येल्लो ग्रीन रेड आणि येल्लो. वेज वाले भी कम नहीं है, हम भी किसी से कम नहीं है, तो डायलॉग है ना मम्मी, तसं वेज भी हमारा कम नहीं है असं झालंय ते. अरे वा छान. सगळं गेलं पाहिजे ना. बस चला. त्याच्यासोबत मध्ये नाही हेच एवढंच खालती व्यवस्थित घे, जेवण घे. कारण मला माहिती आहे ना रेसिपी तुम्हाला बघायला असं एडिट करून मी तुम्हाला जेवढा छोटा होऊ शकतो तेवढा छोटा दाखवतो, पण ॲक्च्युअलमध्ये भरपूर वेळ जातात. आता ते कुकिंग मला वाटतं 1.5 तासापासून कुकिंगच करतात. आपण आलोय तसं कुकिंगच चालू आहे ना ती सकाळ आल्यापासून 6 वाजल्यापासून. हो 6 वाजल्यापासून बरोबर कुकिंग. साहित्य जमा करा, साहित्य कापा, ते इकडे तिकडे करा. आता 9 वाजले बरोबर. 6 वाजल्यापासून तुम्ही किचन मध्ये उभा आहे. आता एक शेफ वाटतात ना ते असं ॲप्रॉन मध्ये. हा आणि शेफच आहेत त्या. हो छान बनवलं त्यांनी, तिन्ही वस्तू एकत्र बनवल्यात आणि त्याबरोबर व्हेज पण त्यांनी मग झटपट बनवलं लगेच. घे तुझ्या लगे. आणि कसं झालंय सांग त्यांना. ते सुगंधाने तर एकदम छान वाटतंय ना. येस हे हिरवं वाटण्याचा भात असं म्हणू शकते. मस्त झालंय. अरे वा. मग काय करू मी, मटन बिर्याणी खाऊ का व्हेज बिर्याणी खाऊ? नाही मी मटन खा. किती मस्त आहे. तू जेव. मम्मीचं असं असं तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं असाल ना. नको तेलकट नको मम्मीला काय देऊ. भाजून देऊ मग नागलीचा पापड. नो खाली तिला भातच खाऊ द्या. अरे आता इकडे आपले प्रकार बघा 1, 2 आणि 3 प्रकार इकडे झाले. बिर्याणी पण आता थोडंसं झाकून उघडून दाखवून तुम्हाला हे बघा. पाणी हे झाल्यानंतर बिर्याणीचं भात पण एकदम मस्त होईल. अशा प्रकारे आम्ही तुम्हाला आज परत एक ट्राय केलं की नाशिकमध्ये येऊन त्यांच्या पद्धतीचं जेवण तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवायचं. एकदम सुंदर प्रकारे त्यांनी बनवलं आणि मध्ये गप्पा पण मारतात दोघं जण. आता तुम्हाला रेसिपी तर पूर्णपणे दाखवली. आता मी तुम्हाला सर्विंग दाखवतो की आपले तिन्ही डिशेस जे त्यांनी बनवलेले आहेत ते सर्विंग करताना कसे दिसतात. इथे बघा मम्मीचं जेवण झालं. गोळ्या घ्या. TV पण चालू आहे पण आपला ब्लॉग चालू झाला म्हणून मी म्यूट करून ठेवलं आहे. इथे बघा आपला भेजा, एवढा भेजा दिलाय. भेजा वाढायचा मला खाऊन एवढा भेजा. आणि इथे आपलं भास, एक प्लेट 1 चमचा भास, भेजा वजडी. आणि इकडे आपलं तुमच्या घरातलं फेमस मटन बिर्याणी. अरे वा. पहिला आपण एक काम काय करूया माहिती काय, आपण आता तुम्ही वाढा, आपण फोटो काढूया आणि तुमच्या मुलीला पाठवूया आपण. दाखवलं मी तिला. दाखवलं मग बास झालं. मग आता आम्ही खाऊ शकतो मग. बरोबर ना, कारण तुमच्या घरातलं हे फेमस तिला जास्त आवडतं ना.
जोपर्यंत ब्लॉग जाईल ना तेव्हा नंतर मग परत तुम्हाला एक फोन येईल. त्या बघणाऱ्यांना पहिला दे. बघणार आहे काय आता माझ्यासोबतच खातील. तर आपली पूर्ण मटण थाली म्हणू शकतो ह्याला मम्मी आपण. त्याच्यामध्ये भेजा पण आहे, वजडी पण आहे आणि बिर्याणी पण आहे. वा एकदम छान. चला आता मी तुम्हाला काय टेस्ट करून दाखवू सांगू? काय सांगू? भेजा. भेजा पहिला भेजा खाऊन दाखव. एकदम छान. भेजा तो शिजला तर आहे, शिजतो तो भेजा व्यवस्थित, पण त्याचे कॉम्बिनेशन खायला नाही सर्व बाजूला जे तुम्ही सुक्का बनवला ते खायला छान वाटते. आता मला हे समजत नाही की वजडी कोण कोण खात नाही ना. पण बनवण्याची पद्धत जर वेगळी बरोबर असेल ना तर सर्व खातील. नक्की फोटो पाठवलात ना? हो फोटो म्हणजे तिला व्हिडिओ कॉलच दाखवला. मी काय चेक केलं की आपलं मटण शिजलंय का त्याच्यात. ओके मटण शिजलंय आणि ते भात भरपूर गरम आहे. पहिला मटण किती शिजत होता. तरी मी बघितलं भरपूर अर्धा तास तरी लागला ना तिकडे. वा. नाशिकमध्ये तुम्ही काय म्हणाला कोणतं हॉटेल फेमस आहे? हॉटेल नाही ना, हॉटेलचं नाव नका घेऊ. नाशिकमध्ये तर फेमस बिर्याणी इथे बनते त्यांच्या घरी ना. एकदम छान, एकदम मस्त कॉम्बिनेशन. ऍक्च्युली हे मटण थालीचं कॉम्बिनेशन झालं. येल्लो रेड ग्रीन भरपूर सुंदर रेसिपी पण आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला, सर्व दाखवलं. आणि खास करून तुम्हाला थँक्यू, इकडे बोलवलात आणि आम्हाला एवढं सुंदर सुंदर खायला दिलात. माझा तर भात एकदम मस्त सुंदरच झाला होता. हा तुझा नेहमी असंच होतो. काही नॉनव्हेज असलं की व्हेजचा एकदम सुंदर होतो. नाही पण छानच होतं एकदम मस्त झालं. आणि मी इकडे उठतो कारण तुम्ही दोघं मला स्क्रीनवर दिसाल. तर रेसिपी एकदम छान, जेवण एकदम छान आणि बनवून पण दाखवलं, त्यासाठी तुम्हाला एक थँक्यू. आणि बाकी सर्वांनी पण कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि काय करायचं का मम्मी? चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बरोबर. आता बाय बाय म्हणा दोघांनी. बाय बाय. बाय बाय.